नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे कोथिंबीरचे थालीपीठ. आपल्याकडे घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यापासूनच हे कोथिंबीरचे थालीपीठ मी बनवणार आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी सर्वात आधी घेतले 10 ते 12 पाकळ्या लसूण, 9-10 हिरवी मिरची, त्यानंतर जिरे घेतले आणि ओवा घेतला आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहेत. ओवा जर तुम्हाला वाटत असेल बारीक करायचं तर तुम्ही ओवा पण बारीक करून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट तसंच टाकणार आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये हे सर्व छान असं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे घेतले 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ. तुम्हाला जर बाकीचं बाजरीचं किंवा मग ज्वारीचं पीठ यूज करायचं असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता यामध्ये. आणि हो, मी बेसन पीठ घेतलं आहे, आपलं जी चणा डाळ असते त्याचंवालं. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलं चवीपुरतं मीठ, ओवा, त्यानंतर हळद टाकली थोडीशी आणि जे आपण हिरवं वाटण मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं लसूण, मिरची आणि जिऱ्याचं ते टाकलं. ते सर्व एकत्र त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. छान असं सर्व पिठाला तो मसाला लागला गेला पाहिजे. त्यानंतर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली. आता जेवढी मी कोथिंबीर घेतली तेवढी सर्व त्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. छान असं सर्व पीठ त्या कोथिंबीरला लागलं गेलं पाहिजे, म्हणजे पराठे छान होतात. त्यानंतर पाणी टाकून पीठ भिजवून घेतो. ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीने, फक्त त्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं आहे. डाळीचं पीठ टाकले त्यामुळं कणिक थोडीशी चिकट वाटते. जर बाजरीचं पीठ टाकलं तर असं होत नाही, पण याचे पण पराठे छान होतात. त्यानंतर 1 तासभर तसंच ठेवायचं, छान असं भिजू द्यायचं. जेवढे जास्त वेळ ती कणिक भिजल्या जाईल तेवढे पराठे छान होतात. मी 1 तासभर तसंच ठेवलं होतं, तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं झालेले आहे ती कणिक आणि पराठे पण छान असे थापले जातात. तुम्हाला जर लाटून करायचे असेल तर त्यासाठी मग पीठ हे घट्ट मळावं लागतं, जसं आपण पोळ्यांसाठी मळतो तसं. पण मला लाटून केलेले नाही आवडत, मला हे हाताने थापलेलेच आवडतात आणि हे खायला पण छान लागतात. तर मी इथे त्यानंतर मी एक रुमाल घेतला आहे, त्यावरती हाताने पातळ असं पराठा थापून घेतला आहे. त्यानंतर तवा गरम करायला ठेवला होता आणि तव्यावर तसंच रुमाल साईड टाकायचं आणि आल्हाद रुमाल काढून घ्यायचा. पीठ जर छान भिजलं असेल तर रुमालाला अजिबात चिटकत नाही आणि पटकन निघतं. जर पीठ भिजलं नसेल, जास्त वेळ तुम्ही भिजू नाही दिलं, लगेच केले तर मग ते रुमालाला चिटकून राहतं, लवकर निघत नाही. छान असे पातळ हाताने थापून घ्यायचं. त्यानंतर मी हे टाकते तव्यावरती. एक साईड भाजून झाल्यानंतर दुसरी साईड भाजायची आणि थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती. आमच्याकडे याला थालीपीठ किंवा मग कोथिंबीरचे पराठे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. या पद्धतीने मी सर्व पराठे करून घेतलेत. मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण टाकू शकता, त्याने पण पराठ्याला टेस्ट छान येते. तर या पद्धतीने मी सगळे करून घेतलेत आणि खूप सॉफ्ट झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाही, कारण मी पीठ छान असं भिजू दिलं होतं. तर ही ट्रिक्स आहे, तुम्ही पीठ चांगलं भिजू द्या, पराठे नक्की छान होतील. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.